ऋतू बदल झाला आणि पावसाळ्यामध्ये पावसाच्या सरी कोसळायला लागल्या की पिंडी ते ब्रह्मांडी या न्यायाने शरीरामध्ये सुद्धा ओलावा वाढायला लागतो. सर्व सृष्टी ओलाव्याने न्हावून निघालेली असते. अशा वेळेस शरीरामध्ये वाढणारी आर्द्रता अनेक कारणांनी शरीराची इम्युन सिस्टीम किंवा अनेक आजारांना कारणीभूत ठरते. पावसाळ्यात होणाऱ्या आजारामध्ये मुख्यतः सर्दी, खोकला, ताप, त्याचबरोबर पचनाचे होणारे विकार आणि जुलाब लागणं अशा प्रकारचे त्रास पावसाळ्यामध्ये केवळ पाण्यातले बदल, आहारातले बदल, विषमागणी या कारणांनी घडतात. अशा वेळेस कुठली काळजी घेतली तर हे अनेक आजार टाळता येऊ शकतात. कुठले करायचे उपाय जेणेकरून काही आजार हे घरगुती कारणाने सुद्धा दुरुस्त केल्या जाऊ शकतात आणि कुठले करायचे उपचार हे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी डॉक्टर विशाल राठोड, आयुर्वेदाचार्य. गेली 15 वर्ष आयुर्वेदाची प्रॅक्टिस मेहकर येथे करतो. पावसाळ्यात बदललेला हा प्रकार शरीरामध्ये ओलावा वाढवतो, कारण सर्व सृष्टीमध्ये सुद्धा ओलावा वाढलेला असतो. पावसामुळे सर्व सृष्टी चिकचिकीत झालेली असते आणि शरीरातलं जलमहाभूताचं तत्व वाढलेलं असतं. त्याचाच परिणाम म्हणून अग्नीसुद्धा मंद होतो. अशा वेळेस शरीरातून द्रवता वाढवणारा घटक म्हणजे पाणी, तर त्यामुळे पावसाळ्यामध्ये आपसुकच पाण्याची गरज कमी असते. त्यामुळे पाणी पिण्यामध्ये पिण्याचं प्रमाण हे कमी घेतलं पाहिजे, कारण शरीराला पाणीसुद्धा पचवावं लागतं. अशा वेळेस पाण्याचं प्रमाण कमी करणं, घेतलेलं पाणी थंड न घेता कोमट किंवा गरम करून थंड करून घेणं, केवळ आरो किंवा बिस्लरीचं पाणी हे सुद्धा पचायला जडच होतं. त्यामुळे पाणी तापवल्याशिवाय, त्यातला अग्नितत्व वाढवल्याशिवाय पाणीसुद्धा पचायला जड होतं. अशा वेळेस पाणी हे तापून, उकळून किंवा वाफवून घेऊन नंतर थंड करून त्या पद्धतीने घेणं हे जास्त सोयीस्कर ठरतं, जेणेकरून त्यात असणारे कुठल्याही प्रकारचे बॅक्टेरियल, व्हायरल इन्फेक्शन हे सुद्धा त्या पाण्याच्या उकळल्यानंतर बॉइलिंग पॉईंटवर सध्या पद्धतीने किल होऊन जातात आणि पाणी पचायला हलकं होतं. त्यामुळे पाण्याचा बदल हा अत्यावश्यक ठरतो. दुसरा बदल करावा तो म्हणजे आहाराच्या बाबतीत. आहाराचा काळ हा पित्ताच्या काळामध्ये जरूर असला पाहिजे. म्हणजे सकाळी 10 ते 2 हा पित्ताच्या काळातली तीव्रतेचा काळ 10 ते 11 असतो. अशा वेळेस फार ओलावा किंवा जड ठरणारे आणि थंड असणारे पदार्थ खाणे टाळले पाहिजे. अशा वेळेस याच्यामध्ये घ्यायचा सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे कुठल्याही फळभाज्या याच घेतल्या पाहिजे, कारण सृष्टीमध्ये सुद्धा बदल झाले असताना सर्व गोष्टी अंकुरित स्वरूपात असतात. आम्लता वाढलेली असते आणि अशा वेळेस शरीराला क्षाराची म्हणजे अग्नीची गरज असते. म्हणून खारट गोष्टी, ज्यांच्यामध्ये सुद्धा सेंधव मिठासारख्या गोष्टी ज्या शरीरामधलं पाणी धरून ठेवू शकत नाही, अशा पद्धतीने खाऱ्या गोष्टीचा किंवा क्षाराचा समावेश आहारामध्ये केला पाहिजे, जेणेकरून शरीरातला अग्नी तेवत राहील आणि घेतलेला आहारसुद्धा पचायला मदत होईल. तर शरीरामध्ये वाढणारा किचकिच किंवा ओलावा, क्लेद नष्ट करण्यामध्ये क्षार हे सगळ्यात महत्त्वपूर्ण कार्य करतात. पचायला हलके असणारे, अग्निवर्धन करणारे, भूक वाढवणाऱ्या गोष्टी या आहारामध्ये समाविष्ट असाव्यात. त्यामध्ये जास्त करून लाल पिवळ्या गोष्टीचा समावेश असला पाहिजे. कुठल्याही प्रथिनांचा वापर या पिरियडमध्ये मोठ्या प्रमाणात करणं थोडंसं टाळलं पाहिजे. गरम आहार, कच्चा आहार टाळणं, त्या व्यतिरिक्त घेतलेल्या आहारामध्ये भाजणे, वाफवणे, तळणे किंवा कुठल्याही प्रकारची अग्नीची क्रिया करूनच आहारामध्ये समावेश केला पाहिजे. तिसरा प्रकार करायचा असतो तो म्हणजे तुळशीसारख्या, बेलासारख्या, गुळवेलसारख्या अशा गोष्टींचा इम्युनो मॉडरेटर म्हणजे ज्या शरीराच्या व्याधी प्रतिकार क्षमता वाढवतात, अशा कटुरसात्मक किंवा तिक्तरसात्मक गोष्टींचा आहारामध्ये वापर केला पाहिजे. त्यात सगळ्यात प्रामुख्याने आढळते ते म्हणजे सुंठी. सुंठी म्हणजे सुकवलेल्या अद्रकीपासून चुन्याच्या निवळीमध्ये प्रक्रिया करून बनवलेली सुंठ ही मार्केटमध्ये सुद्धा उपलब्ध असते. या मार्केटमध्ये उपलब्ध असणाऱ्या सुंठीचा वापर पाण्याला सिद्ध करून त्या पद्धतीने घेणं किंवा जेवणानंतर खाण्यामध्ये ठेवणं, या पद्धतीत सुंठीचा काढा करून घेणं हे अतिशय फायदेशीर ठरतं. शरीरामधला अग्नी मंद होण्याच्या प्रक्रियेमध्ये अग्नी सुधारणं, पाचन सुधारणं, दीपन करणं, शरीरात असणारा क्लेद नष्ट करणं, ओलावा नष्ट करणं आणि त्यामुळे शरीरात असणाऱ्या कुठल्याही प्रकारच्या सूज या थांबतात. शरीरातली आर्द्रता नष्ट होते. चौथा प्रकार मुळात आढळतो तो म्हणजे शरीरातल्या कुठल्याही जॉईंटवर वात प्रकोपाने येणारी सूज, ओलावा, जखडण किंवा जास्त करून गुडघेदुखी. गुडघेदुखीसारखे त्रास याच पिरियडमध्ये होण्याचे मूळ कारणं म्हणजे आहारामध्ये असणारा वात प्रकोपाचा काळ, शरीरातली वाढणारी वृक्षता, त्यामुळे शरीरात वात प्रकोप वाढल्यानंतर शरीर दुर्बल झालेलं असतं, धातूचं पचन मंद झालेलं असतं. अशा वेळेस
गुडघा हा आपल्या शरीरातील सर्वात मोठा संधी असतो. ह्याला सर्व शरीराचा भारही सांभाळावा लागतो. अशा वेळेस याच्यावरती पडणाऱ्या ताणाचा परिणाम म्हणून तिथल्या मांसपेशी सुजतात आणि सुजलेल्या मांसपेशींवरती वेदना आणि त्या वेदनेमुळे आतमध्ये कार्टिलेजसुद्धा सुजून बऱ्याच प्रमाणात गुडघेदुखीचे त्रास या पिरियडमध्ये सुरू होतात. अशा वेळेस वातप्रकोप कमी करण्यासाठी म्हणून स्नेहाचा वापर करणं म्हणजे तिळतेलासारख्या औषधी द्रव्य लावून तिथे ओव्याची पोटली बनवून त्याने शेकणं हे सुद्धा एक फायदेशीर ठरणारा उपाय ठरतो. त्याच व्यतिरिक्त सुंठीचा एरंड तेलामध्ये लेप करून सुद्धा त्यात बऱ्यापैकी आराम मिळवता येऊ शकतो. पावसाळ्यात होणारे गुडघेदुखीसारखे त्रास, अपचनासारखे त्रास, त्याच व्यतिरिक्त अजीर्णासारखे त्रास हे सुद्धा यांनी कमी होतात. आता चौथा प्रकार अपानवायूवर परिणाम करतो तो म्हणजे शरीराच्या मांसपेशींना येणाऱ्या क्रॅम्प्स. मोठ्या प्रमाणात तळपाय तळहाताच्या बोटांमध्ये सकाळी राहणारी जखडण किंवा सूज ही इतपत असते की बऱ्याच वेळा कामसुद्धा करू देत नाही. अशा वेळेस जिऱ्याची पूड सकाळच्या वेळेला 1 लिटर पाण्यामध्ये 5 ग्रॅमपर्यंतची जिऱ्याची पूड उकळून 500 ml म्हणजे अर्धा लिटर करावी आणि त्यातलं पाणी हे दिवसभरातून 4 ते 5 वेळा कपाच्या आधारे जेवणानंतर 2 वेळा सकाळी रसायनकाळी आणि झोपताना अशा पद्धतीने घेतल्याने शरीरात असणारा अतिरिक्त क्लेद नष्ट होतो. अपानवायू म्हणजे जो आपल्या शरीरातला वायूचं नियंत्रण करत असतो तो सुधारतो आणि शरीरातलं बल कायम राहायला मदत होते. या सर्व गोष्टींचा उपयोग आपण पावसाळ्यात जरूर केला पाहिजे जेणेकरून आपल्याला होणाऱ्या सर्दी, खोकला, ताप यासारखे विषम अग्नीचे विकारसुद्धा टाळता येऊ शकतात. साधारणतः बऱ्याच वेळा इम्युन सिस्टीमवर पडणारा कुठल्याही आजाराचा जोर म्हणजे बाहेरून येणारे व्हायरल बॅक्टेरियल इन्फेक्शन याच्यामुळे पचनावर पडणारा ताण आणि त्यामुळे शरीराला अँटीबायोटिकच्या गरजसुद्धा बऱ्याच वेळा पडतात. त्या टाळायच्या असतील तर इम्युन सिस्टीमवर जोर पडणार नाही असे व्हायरल इन्फेक्शन, बॅक्टेरियल इन्फेक्शन टाळण्यासाठी तुळशीने सिद्ध केलेलं पाणी म्हणजे तुळशीचे पानं किंवा याला उकळून त्यापासून बनवलेला काढा सकाळ संध्याकाळ उपाशीपोटी सूर्योदयाच्या वेळेस घेणं आणि रात्रीच्या वेळेस घेणं यांनी सुद्धा बऱ्यापैकी कुठल्याही प्रकारचे सुरुवातीच्या अवस्थेत असणारे ज्वर टाळता येऊ शकतात. ज्वराची अवस्था असताना किंवा तापाची अवस्था असताना शरीरावरती पचन मंद झालेलं असताना उगाच आहाराची भर त्यावरती टाकू नये. उलट त्या पिरियडमध्ये शरीराला हलका पडेल अशा पद्धतीचा आहार घ्यावा, पाणी उकळून घ्यावं आणि लाह्या, राजगिऱ्या लाडू किंवा पेया, मंड, विलेपी अशा प्रकारचे खाद्यपदार्थामध्ये मुदगयूष म्हणजे मुगाच्या डाळीपासून बनवलेलं पाणी अशा प्रकारचा हलका आहार घेतल्याने सुद्धा ज्वराची मात्रा उतरायला मदत होते. त्या व्यतिरिक्त उपचार म्हणून आयुर्वेदामध्ये अनेक औषधी चिकित्सा सांगितलेली असली तर गुडघेदुखीसारख्या आजारामध्ये जीर्णावस्थेत उपचार म्हणून सुद्धा औषधी उपचार आणि त्या व्यतिरिक्त बस्तीसारख्या क्रिया या पावसाळ्यात जरूर केल्या पाहिजे जेणेकरून आपली इम्युन सिस्टीम आणि आपल्या शरीरातली बोन डेन्सिटी ही मेंटेन राहील. वातामुळे होणारे अनेक विकार टाळता येतील. पावसाळ्यात